इथे तुम्हाला हे पण दाखवूया. काजल दाखवूया. काय दाखवायचं माहिती तुला? काय दाखवायचं सांग. 9 शर्ट. पहिला कलर आहे पिवळा कलर, दुसरा कलर आहे ग्रीन कलर, तिसरा कलर आहे ग्रे कलर, चौथा कलर आहे ऑरेंज, पाचवा कलर आहे व्हाईट. ये मम्मी. सहावा कलर आहे रेड, सातवा कलर आहे ब्ल्यू, आठवा कलर आहे पिंक आणि 9वा कलर आहे पर्पल. हे झाले नवरात्रीचे 9 कलर. म्हणजे सोपं लगेच आठवेल ना. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेचा राज जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेचा राज जपून जा तुझ्या घरी. केसरियो रंग तने लाग्यो रे गरबो, केसरियो रंग तने लाग्यो रे गरबो, केसरियो रंग तने लाग्यो रे लाल. ओढणी उडो तो फल उड़ी जाए, उडो तो फल उड़ी जाए, ओढणी उडो तो फल उड़ी जाए. संतोषी माता की हो मैं तो आरती उतारू रे, संतोषी माता की जय जय संतोषी माता, जय जय माता, जय जय. बाबुल का दे पिया का घर प्यारा लगे, ओ मैं तो भूल चली. बाबुल का दे पिया का घर प्यारा लगे, ओ कोई मेरे ओ कोई गाना है तो बोल दो संदेश. पिया का घर प्यारा लगे, ओ मैं तो भूल चली. बाबुल का दे पिया का घर प्यारा लगे. जिसने तुम्हें बनाया ये चांद करो संसारा, जुल्फों का रंग सुनहरा, ये दिल से देसी आके तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया. रात का समा झूमे चंद्रमा, तन मोरा नाचे रे जैसे बिजलियां. रात का समा झूमे चंद्रमा, तन मोरा नाचे रे जैसे बिजलियां. रात का समा चांदनी में हम तुम मिले तवीराने में दिया जाए बहार. नहीं है दुनिया, नहीं है दुनिया, कहता है दिल और मचलता है दिल. मुझे तारों के साथों में आया हूँ, झूमने लगेगा आसमान, झूमने लगेगा आसमान. कहता
उड़ता है दिल और मचलता है दिल मोरे साजन ने दिल चल तारों के पास लगेगा आसमां लगेगा आसमां मेहंदी तेवाही मारो मेहंदी नो रंगो गयो गुजरातમાં मेहंदी रंग लाव्यो मेहंदी तेवाही मारो मेहंदी नो रंग गयो गुजरातમાં मेहंदी रंग लाव्यो मेहंदी तेवाही मारो मेहंदी नो रंग गयो गुजरातમાં मेहंदी रंग लाव्यो समा में चंद्रमा मोरा नाच जैसे बिजलियां समा में चंद्रमा कैमरा में जैसे बिजलियां समा संतोषी माता की मैं तो आरती उतारूं रे संतोषी माता की जय जय संतोषी माता जय जय माँ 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 तुम्हारा क्या काम है मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है जो है नाम वाला वही तो बदनाम है जो है नाम वाला वही तो बदनाम है मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है ओ मोटी ओ मोटी ओ मोटी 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 लग्नासाठी आम्ही काहीतरी डान्स स्टेप प्रॅक्टिस केलेले आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवतो रेडी तू का उदास पाटी बघा खाली बघा खाली बघा म्हणून उदास आहे तर रेडी डान्स स्टेप रेडी म्युझिक चालू होते मेरी राहें मेरे कपिले तुझ पे ही तो मेरा हक है इश्क मेरा तू बेशक है तुझ पे ही तो इश्क मेरा तू बेशक है तुझ पे ही तो मेरा हक है आपण काहीतरी विसर नाही असे असे दंड करायचे असतात हे सगळंच नाही असं व्हायचं असं हा तुम्हाला शिकवायला पण लागतो बरोबर आहे कॅमेरामॅन अँगल बरोबर करा आम्हाला सेंटरला ठेवा हा नंतर काय होतं नंतर साधं सोडून मला टेलिव्हिजन नंतर थांब असं हा तुम्ही असं आहे साधक असं आहे ते असं आहे मग असं आहे खात्या पटकन मग छीन लुंगाया खुदा नाही छीन लागते असं आहे असं होतं प्रॅक्टिस मध्ये मिस्टेक्स होतात असं आधी क्लिअर पाठी होता पाठी लुंगाया नाही त्याच्याआधी पाठी स्टेप होता ना असा हा छीन लूंगा क्या खुदा से मांग लाऊंगा हा तू गाणं पुन्हा माहिती असेल ना तर होणार ते आता असं करते उलटा येते परत सुरुवात हा गाणं तुम्हाला आमच्या लग्नामध्ये दिसणार आम्ही परफॉर्म समोर करतो या ना बघा असे करतात बोट पण ती सरळ करते मग बोर्ड पडतात तुम्ही रेडी इश्क मेरा तुम बेशक तुझ पे हक है मत तुझ पे तुझ पे ही तो मेरा हक है साथ छोड़ूंगा न तेरे पीछे आऊंगा छीन लूंगा खुदा से मांग सांगूंगा तू इकडे करते तर अशी कर ना अशी तू सरळच येते अशी असं बोलतात हा मग ते छान दिसतं असं छान वाटतं ना ते हरिदम आहे ना साथ छोड़ूंगा ना तेरे पीछे आऊंगा
आणि इथे पण आपण इथे आहे ना, इथे असं करतो ना, असं हे असं काहीतरी आहे ना, असं फॉर्मेट ते हा, तेव्हा पण वाकायचं तेव्हा पण दुखायचं साथ म्हणजे सोबतच यायला पाहिजे बघा. या इथे या इथे या. दुखायचं असं होतं ना काय, तो हात दे आणि हा हात असा होता ना, हा, ते तेव्हा पण आपण तसा, हा. नाही लेफ्ट साइडचा रिदम येतो माझ्या. हा, म्हणजे सोबतच असंच जायला हा. पाहिजे. ठीक आहे. हा. ठीक आहे. असं लास्ट दुखायचं, हे प्रॅक्टिस दुखवायचे. आपला प्रॅक्टिस होईपर्यंत बघणाऱ्यांचं प्रॅक्टिस होऊन जाते हा, तिकडे. तो शो होतोय ना. मेरी राहें मेरे तक है, तुझमें ही तो मेरा हक. नाही मेरा हक आहे तुम्हाला एकच साइड वर अच्छा, हा. ठीक आहे आणि तू परत. हळू यायचं, तू हळू यायचं, त्याला तू धक्का मारते. हा हा आता बस. तेरी राहें मेरी खुशबू, तुझमें ही तो मेरा हक है, इश्क मेरा तो बेशक है, तुझमें ही तो तुझमें ही तो मेरा हक है, साथ छोड़ूंगा ना तेरे पीछे. विसरते ही, विसरते. साथ सोडून जाणे अशी हे करायला विसरते ती सरळच अशी येते आहे, सरळच अशी येते तू. मी परत या. हा, साथ सोडून जा, तू असं करते ना. ठीक असं आहे, कर. ठीक आहे झालं. आणि तू विसरशील. बंद कर.